आणि यानंतर आता गजानन महाराज भक्तांसाठी एक आनंदाची बातमी आहे. शेगावातील आनंद सागर 1.5 ते 2 महिन्यात भाविकांसाठी सुरू होणार आहे. यासाठी संस्थाननं रंगरंगोटीचंही काम सुरू केलंय. मध्यंतरी काही कारणामुळे शेगाव संस्थाननं आनंद सागर बंद करण्याचा निर्णय घेतला होता, मात्र आता ते पुन्हा सुरू होत असल्यामुळे गजानन महाराज भक्तांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. आपण पाहतो या दृश्यांच्या माध्यमातून, पूर्वी आनंद सागर या ठिकाणी बरेच भाविक येत असत, या ठिकाणी पर्यटनासाठी सुद्धा मोठी सोय होती. मात्र काही दिवसांपासून आनंद सागर बंद करण्यात आलं होतं, त्या ठिकाणी पर्यटकांना येण्यास बंदी होती. आता मात्र आनंद सागर पुन्हा एकदा सुरू होणार असल्यामुळे गजानन महाराजांच्या दर्शनासाठी येणाऱ्या सगळ्या भक्तांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. आनंद सागर सुरू होणार असल्याची बातमी कानावर आली आणि निश्चितच आनंदाची बाब आहे सर्व शेगाव शहरवासियांसाठी, श्री गजानन महाराजच्या भक्तांसाठी आणि जगभरातून येणारे जे पर्यटक आहेत त्यांच्यासाठी निश्चितच हे आध्यात्मिक आणि एक शेगाव शहराची जी संस्कृती आहे राहिलेली आहे, आध्यात्मिक आणि पर्यटक स्थळ म्हणून ते परत त्याला चालना मिळेल.